Good morning, dear students. Welcome to this online lecture. I am Mr. Rahul Pawar. In today's lecture, we are going to study the concept of internal reconstruction. In the previous few lectures, we started with this particular topic, which is reconstruction of companies. And in that particular lectures, we have studied that there are two types of reconstructions, namely external reconstruction and internal reconstruction. पाठीमागच्या काही लेक्चर्समध्ये आपण रिकन्स्ट्रक्शन ऑफ कंपनीज हा नवीन टॉपिक सुरू केलेला आहे आणि त्यामध्ये आपण पाहिलं की रिकन्स्ट्रक्शन हे दोन प्रकारचं असतं. एक म्हणजे एक्सटर्नल रिकन्स्ट्रक्शन आणि दुसरा प्रकार म्हणजे इंटरनल रिकन्स्ट्रक्शन. Already we have studied what is the meaning of external reconstruction and we have seen 3 examples on the external reconstruction. या लेक्चरच्या अगोदर आपण एक्सटर्नल रिकन्स्ट्रक्शन म्हणजे काय हा थ्योरेटिकल पार्ट पाहिलेला आहे. त्याचबरोबर एक्सटर्नल रिकन्स्ट्रक्शनचे आपण एकूण 3 एक्झाम्पल्स हे पाहिलेले आहेत. Now in this particular lecture we are going to study what is the meaning of internal reconstruction, what are the different causes of internal reconstruction and what are the different journal entries which are made in case of internal reconstruction. आजच्या या लेक्चरमध्ये आपण सुरुवातीला इंटरनल रिकन्स्ट्रक्शन म्हणजे काय, त्याचप्रमाणे इंटरनल रिकन्स्ट्रक्शन करण्याचे कॉजेस म्हणजे कारणे कोणकोणते असतात आणि सर्वात शेवटी इंटरनल रिकन्स्ट्रक्शनमध्ये जर्नल एंट्रीज कोणत्या केल्या जातात हे आपण या लेक्चरमध्ये पाहणार आहोत. Okay, so let's start with this particular concept, that is internal reconstruction. Before starting to this particular concept, we should remember the concept of external reconstruction, which we have already studied in the last week. पाठीमागच्या आठवड्यामध्ये आपण एक्सटर्नल रिकन्स्ट्रक्शन म्हणजे काय हे पाहिलेलं आहे. What is external reconstruction? Whenever any company suffers heavy losses, जर एखाद्या कंपनीला मोठा लॉस झाला असेल, इफ इट हॅज सफर्ड हेवी लॉसेस, देन दॅट पर्टिक्युलर कंपनी इज लिक्विडेटेड अँड अ न्यू कंपनी इज फॉर्म्ड टू टेक ओव्हर द बिझनेस ऑफ लिक्विडेटिंग कंपनी. जी कंपनी लॉसमध्ये आहे, मोठा लॉस त्या कंपनीला झालेला आहे, ती कंपनी बंद करून त्या कंपनीचा बिझनेस टेकन ओव्हर करण्यासाठी एक नवीन कंपनी फॉर्म केली जाते, तयार केली जाते, स्थापन केली जाते. त्याला एक्सटर्नल रिकन्स्ट्रक्शन असं म्हटलं जातं. सो इन एक्सटर्नल रिकन्स्ट्रक्शन देर इज वन लिक्विडेशन ऑफ ॲन लॉस मेकिंग कंपनी and a new company is formed to take over the business of liquidating company. जी कंपनी लॉसमध्ये आहे ती कंपनी बंद केली जाते आणि त्या कंपनीचा व्यवसाय बिझनेस टेकन ओव्हर करण्यासाठी एक नवीन कंपनी स्थापन केली जाते. या सर्वाला एक्सटर्नल रिकन्स्ट्रक्शन असं म्हटलं जातं. सो इन एक्सटर्नल रिकन्स्ट्रक्शन ए लॉस मेकिंग कंपनी इज लिक्विडेटेड. बट इन केस ऑफ इंटरनल रिकन्स्ट्रक्शन, दोन्हीमध्ये एक्सटर्नल रिकन्स्ट्रक्शन असेल किंवा इंटरनल रिकन्स्ट्रक्शन असेल, त्यामध्ये एक सिमिलॅरिटी आहे आणि एक डिफरन्स आहे. व्हॉट इज सिमिलॅरिटी? सिमिलॅरिटी इज ए कंपनी हॅज सफर्ड हेवी लॉसेस. एक्सटर्नल रिकन्स्ट्रक्शनमध्ये सुद्धा आपण तेच पाहिलं आणि इंटरनल रिकन्स्ट्रक्शनमध्ये सुद्धा ज्या कंपनीला मोठा लॉस झालेला आहे, विच हॅज सफर्ड हेवी लॉसेस, ओके, इज कन्सिडर्ड फॉर रिकन्स्ट्रक्शन. जी कंपनी लॉसमध्ये आहे, ज्या कंपनीला तोटा झालेला आहे, त्याच कंपनीचं रिकन्स्ट्रक्शन केलं जातं. फक्त फरक काय आहे तर एक्सटर्नल रिकन्स्ट्रक्शन जे आपण पाठीमागच्या काही लेक्चर्समध्ये पाहिलेलं आहे. इन एक्सटर्नल रिकन्स्ट्रक्शन द लॉस मेकिंग कंपनी इज लिक्विडेटेड, इज क्लोज्ड डाऊन. जी लॉस मेकिंग कंपनी आहे ती बंद केली जाते. परंतु इन केस ऑफ इंटरनल रिकन्स्ट्रक्शन ए लॉस मेकिंग कंपनी इज नॉट लिक्विडेटेड बट इट कंटिन्यूज इट्स ऑपरेशन्स, इट कंटिन्यूज इट्स बिझनेस. ती कंपनी बंद न करता जो काही लॉस झालेला आहे तो लॉस हा फक्त तेवढ्याने, जेवढा लॉस झालेला आहे तेवढ्याने आपलं जे कॅपिटल आहे तेवढं फक्त ते कमी केलं जातं आणि आपली कंपनी आहे तशी चालू ठेवली जाते. दिस इज डन इन केस ऑफ इंटरनल रिकन्स्ट्रक्शन. In case of internal reconstruction, a loss making company, a company which has suffered losses, the capital of such company is reduced to that extent of loss.
जेवढा प्रमाणामध्ये आपल्याला लॉस झालेला आहे त्या प्रमाणामध्ये आपलं जे कॅपिटल आहे ते कॅपिटलचं रिऑर्गनायझेशन रिस्ट्रक्चरिंग केलं जातं, तेवढ्यानं आपलं कॅपिटल कमी केलं जातं आणि तीच कंपनी आहे त्याच नावाने ती कंटिन्यू बिझनेस करते, त्याला इंटरनल रिकन्स्ट्रक्शन असं म्हटलं जातं. बघा काय सांगितलं, इंटरनल रिकन्स्ट्रक्शन मीन्स रिडक्शन ऑफ शेअर कॅपिटल. आपल्या कंपनीचं जे शेअर कॅपिटल आहे ते रिड्यूस करायचं, कमी करायचं. ओके, कशासाठी तर टू कॅन्सल एनी पेड अप शेअर कॅपिटल विच इज लॉस्ट. ओके, आपल्याला जो काय लॉस झालेला आहे त्या लॉस भरून काढण्यासाठी, जे काय लॉसेस आहेत ते कमी करण्यासाठी, लॉसेस राईट ऑफ करण्यासाठी आपलं जे शेअर कॅपिटल आहे ते शेअर कॅपिटल प्रोपोर्शनेटली कमी करणं याला इंटरनल रिकन्स्ट्रक्शन असं म्हटलं जातं. दिस इज मोस्ट इम्पॉर्टंट डिफरन्स बिटवीन एक्सटर्नल रिकन्स्ट्रक्शन अँड इंटरनल रिकन्स्ट्रक्शन. In the previous few lectures, we have studied that in case of external reconstruction, a loss-making company is closed down, is liquidated. आपण एक्सटर्नल रिकन्स्ट्रक्शनमध्ये पाहिलं की जी लॉसमध्ये असणारी कंपनी आहे ती बंद केली जाते आणि त्या बंद झालेल्या कंपनीचा जो बिझनेस आहे तो टेक ओव्हर करण्यासाठी अ न्यूली फॉर्म्ड कंपनी, ए न्यू कंपनी इज फॉर्म्ड, एक नवीन कंपनी स्थापन केली जाते. This is done in case of external reconstruction. But now we are studying the concept of internal reconstruction. What is internal reconstruction? In case of internal reconstruction, a company which has suffered losses, ज्या कंपनीला लॉस झालेला आहे तो जो लॉस आहे तो लॉस कमी करण्यासाठी, काढून टाकण्यासाठी आपल्या कंपनीचं जे कॅपिटल आहे ते कॅपिटल प्रोपोर्शनेटली प्रमाणामध्ये कमी केलं जातं, रिड्यूस केलं जातं, याला इंटरनल रिकन्स्ट्रक्शन असं म्हटलं जातं. ओके, दिस इज द बेसिक मिनिंग ऑफ इंटरनल रिकन्स्ट्रक्शन. सो वी कॅन से दॅट इन इंटरनल रिकन्स्ट्रक्शन द ओल्ड कंपनी इज नॉट लिक्विडेटेड. जी जुनी कंपनी आहे ती काय बंद केली जात नाही, ती चालूच राहते. अँड नो एनी न्यू कंपनी इज फॉर्म्ड. नवीन कोणती कंपनी स्थापन वगैरे केली जात नाही. जी एक्झिस्टिंग कंपनी आहे द एक्झिस्टिंग कंपनी कंटिन्यूज इट्स बिझनेस ऑपरेशन्स. ओके, द नो एनी कंपनी इज लिक्विडेटेड अँड नो एनी न्यू कंपनी इज फॉर्म्ड. ओके, दिस इज डन इन केस ऑफ इंटरनल रिकन्स्ट्रक्शन. दिस इज मोस्ट इम्पॉर्टंट फॉर ऑब्जेक्टिव्ह टाईप क्वेश्चन. ऑब्जेक्टिव्ह टाईप क्वेश्चनसाठी ही कन्सेप्ट सर्वात महत्त्वाची की इंटरनल रिकन्स्ट्रक्शनमध्ये कोणतीही कंपनी बंद केली जात नाही, त्याचबरोबर कोणतीही नवीन कंपनी स्थापन देखील केली जात नाही. ओके, ओनली द कॅपिटल of loss making company is reduced proportionately to cover up or to write off the losses of the company. कंपनीचा जो काय तोटा आहे, कंपनीच्या ज्या काय फिक्टिशियस असेट्स आहेत, ओके, त्या काढून टाकण्यासाठी त्या प्रमाणामध्ये आपल्या जे कॅपिटल आहे, भांडवल आहे ते प्रोपोर्शनेटली कमी केलं जातं. दिस इज कॉल्ड ॲज अ इंटरनल रिकन्स्ट्रक्शन. दस इंटरनल रिकन्स्ट्रक्शन अँड रिडक्शन ऑफ कॅपिटल मीन्स द सेम. ओके, इंटरनल रिकन्स्ट्रक्शनमध्ये आपण कॅपिटल कमी करतो, त्यामुळे त्यालाच कॅपिटल रिडक्शन असं देखील किंवा रिडक्शन ऑफ कॅपिटल देखील म्हटलं जातं. इन इंटरनल रिकन्स्ट्रक्शन द कॅपिटल ऑफ कंपनी इज रिऑर्गनायझड. आपल्या कंपनीचं जे भांडवल आहे, कॅपिटल आहे, त्याचं रिस्ट्रक्चरिंग, रिऑर्गनायझिंग, रिफ्रेमिंग केलं जातं. ओके, ते कशासाठी केलं जातं? द ऑब्जेक्टिव्ह इज टू इन्फ्यूज अ न्यू लाईफ इन द लाईफ ऑफ द कंपनी. टू इन्फ्यूज अ न्यू लाईफ इन द कंपनी. आपली जी कंपनी लॉसमध्ये आहे त्या कंपनीचं पुनरुज्जीवन, ओके, त्या कंपनीला नवीन लाईफ देण्यासाठी, नवीन आयुष्य देण्यासाठी हे रिकन्स्ट्रक्शन जे आहे ते केलं जातं. ज्या काही कंपनीला लॉसेस झालेले आहेत ते लॉसेस काढून टाकले जातात. प्रोपोर्शनेटली आपलं कॅपिटल कमी होतं, परंतु पुन्हा नव्याने ती कंपनी पुन्हा बिझनेस करून ती हळूहळू हे प्रॉफिटमध्ये जावं या उद्देशानं नवीन कंपनीला लाईफ मिळावं यासाठी हे कॅपिटल रिडक्शन जे आहे ते केलं जातं. इट इन्क्लूड्स बोथ अल्टरेशन अँड रिडक्शन ऑफ शेअर कॅपिटल. अल्टरेशन म्हणजे बदल करणे, ओके, आणि रिडक्शन म्हणजे कॅपिटलची अमाऊंट कमी करणे. कॅपिटल रिडक्शन ज्या वेळेला केलं जातं त्यावेळेला ते दोन्ही मार्गाने कॅपिटलचं अल्टरेशन करून आणि कॅपिटलचं रिडक्शन, कॅपिटल कमी करून देखील आपल्याला ते करता येतं. व्हॉट इज अल्टरेशन, व्हॉट इज रिडक्शन, दॅट वी विल स्टडी इन द एक्झाम्पल्स ऑन दिस पर्टिक्युलर टॉपिक.
Okay, so now we can say that in short, the existing company reconstitutes its capital structure and continues its business. जी कंपनी लॉसमध्ये आहे त्या कंपनीचं जे कॅपिटल लॉस झालेलं आहे ते फक्त तेवढ्यानं ते कॅपिटल कमी केलं जातं अँड द सेम कंपनी कॅरीज ऑन इट्स एक्झिस्टिंग बिझनेस. Now question arises, what is the objective behind doing this reconstruction of capital? एखाद्या कंपनीचं जे कॅपिटल आहे त्याचं आपण रिफ्रेमिंग करतोय, रिकन्स्ट्रक्शन करतोय, हे कशासाठी केलं जातं, त्याचा उद्देश काय? द मेन ऑब्जेक्टिव्ह ऑफ इंटरनल रिकन्स्ट्रक्शन इज टू राईट ऑफ मिसलेनियस एक्सपेन्सेस लाईक प्रिलिमिनरी एक्सपेन्सेस, डिस्काउंट ऑन इश्यू ऑफ शेअर, डिस्काउंट ऑन इश्यू ऑफ डिबेंचर, अंडररायटिंग कमिशन, प्रॉफिट अँड लॉस अकाउंट एक्सेट्रा एक्सेट्रा. We know that all these are the fictitious assets which are shown on the asset side of the balance sheet. आपण पाठीमागच्या 3 एक्झाम्पल्समध्ये देखील पाहिलं की बॅलन्स शीटच्या असेट साईडला जी लॉस मेकिंग कंपनी असते त्या कंपनीच्या बॅलन्स शीटच्या असेट साईडला ऑल दीज काइंड ऑफ मिसलेनियस एक्सपेंडिचर्स विच आर फिक्टिशियस असेट्स, से फॉर एक्झाम्पल अंडररायटिंग कमिशन, preliminary expenses, discount on issue of shares, discount on issue of debentures, profit and loss account, debit balance, etc. All these fictitious assets are mentioned on the asset side of the balance sheet, and all these fictitious assets are nothing but losses of the company. Okay, and internal reconstruction is made to write off, to cancel all these fictitious assets, all these losses. या ज्या काही फिक्टिशियस असेट्स आहेत, लॉसेस आहे, ते काढून टाकण्यासाठीच हे इंटरनल रिकन्स्ट्रक्शन जे आहे ते केलं जातं. दिस इज द मेन ऑब्जेक्टिव्ह ऑफ इंटरनल रिकन्स्ट्रक्शन. दिस इज इम्पॉर्टंट फॉर ऑब्जेक्टिव्ह टाईप क्वेश्चन्स. द अनदर ऑब्जेक्टिव्ह ऑफ इंटरनल रिकन्स्ट्रक्शन इज टू राईट ऑफ फिक्टिशियस असेट्स लाईक गुडविल, पेटेंट्स एक्सेट्रा. ओके, जी लॉस मेकिंग कंपनी आहे त्या कंपनीच्या ह्या ज्या काही फिक्टिशियस असेट्स आहेत, ओके, मग ते गुडविल असेल, पेटेंट्स असेल, ऑलरेडी द कंपनी इज इन अ लॉस, सो कंपनी राईट्स ऑफ इट्स फिक्टिशियस असेट्स. ओके, अँड दीज असेट्स आर ट्रीटेड ॲज अ लॉस्ट कॅपिटल अँड हेन्स कॅपिटल रिडक्शन इज रिक्वायर्ड. ओके, या ज्या काही फिक्टिशियस असेट्स आहेत मग ते प्रिलिमिनरी एक्सपेन्सेस असेल, अंडररायटिंग कमिशन असेल, डिस्काउंट ऑन शेअर्स असेल, डिस्काउंट ऑन डिबेंचर्स असेल, प्रॉफिट अँड लॉस अकाउंट डेबिट बॅलन्स असेल किंवा पेटेंट्स किंवा गुडविल असेल, ऑल दीज आर द लॉस्ट कॅपिटल अँड हेन्स देअरफॉर द रिडक्शन ऑफ कॅपिटल इज रिक्वायर्ड. ओके, नाव क्वेश्चन अरायजेस फॉर रिड्युसिंग द कॅपिटल. We know that in case of internal reconstruction, the capital of the company is reduced, is restructured. इंटरनल रिकन्स्ट्रक्शनमध्ये कंपनीचं जे काय कॅपिटल आहे, भांडवल आहे, त्याचं रिकन्स्ट्रक्शन, रिफ्रेमिंग केलं जातं. मग हे करण्यासाठी प्रोसिजर काय आहे किंवा काय नियम फॉलो करावे लागतात बघा. ए कंपनी कॅन रिड्यूस इट्स कॅपिटल ओनली व्हेन फॉलोइंग कंडिशन्स आर सॅटिस्फाईड. There are 3 conditions which needs to be satisfied. First condition is the article of association of company permits such reduction. जी कंपनीचं, ज्या कंपनीचं रिकन्स्ट्रक्शन करायचं आहे त्या कंपनीचं जे आर्टिकल ऑफ असोसिएशन आहे त्यामध्ये कॅपिटल रिड्यूस करण्याची प्रोव्हिजन, तरतूद त्यामध्ये असणं गरजेचं आहे. देर इज अ नीड for a provision in the article of association regarding reduction in the share capital of the company. कंपनीच्या आर्टिकल ऑफ असोसिएशनमध्ये याची प्रोव्हिजन, याची तरतूद असणं गरजेचं आहे, तरच रिकन्स्ट्रक्शन करता येतं. दिस इज फर्स्ट कंडिशन. द सेकंड कंडिशन इज कंपनी शुड पास अ स्पेशल रेझोल्युशन फॉर रिड्युसिंग इट्स शेअर कॅपिटल. कंपनीचं जे काही शेअर कॅपिटल आपण कमी करणार आहोत, भांडवल कमी करणार आहोत, त्या संदर्भात कंपनीने स्पेशल रेझोल्युशन पास केलं पाहिजे. दिस इज सेकंड कंडिशन. अँड थर्ड कंडिशन इज द कंपनी ऑप्टेन्स कन्फर्मेशन फ्रॉम द कोर्ट इन रिस्पेक्ट ऑफ सच रिडक्शन. ओके, दिस इज द मोस्ट इम्पॉर्टंट कंडिशन, that the company which wants to reduce its capital should take permission from the court for reducing the capital. कॅपिटल रिड्यूस करण्यासाठी कोर्टाकडून कन्फर्मेशन, त्यांची संमती घेणं गरजेचे आहे. इफ ऑल दीज 3 कंडिशन्स आर सॅटिस्फाईड देन दॅट पर्टिक्युलर कंपनी कॅन गो फॉर द इंटरनल रिकन्स्ट्रक्शन. या 3 कंडिशन पूर्ण झाल्यानंतरच, एक म्हणजे
त्या कंपनीला कंपनीचं जे आर्टिकल ऑफ असोसिएशन आहे त्याद्वारे त्या कंपनीमध्ये ती तरतूद असली पाहिजे, प्रोव्हिजन असले पाहिजे, कंपनीला तो अधिकार असला पाहिजे की कॅपिटल कमी करण्याचा. दिस इज फर्स्ट. सेकंड वन इज इट शुड पास अ स्पेशल रेझोल्युशन फॉर रिड्युसिंग द कॅपिटल. कंपनीने कॅपिटल रिड्यूस करण्यासाठी स्पेशल रेझोल्युशन, विशेष ठराव संमत करून घेतला पाहिजे. आणि सर्वात महत्त्वाचं, कोर्टाची सुद्धा परवानगी घेतली पाहिजे. या तिन्ही कंडिशन पूर्ण झाल्या तरच कंपनीला इंटरनल रिकन्स्ट्रक्शन हे करता येतं. आता इंटरनल रिकन्स्ट्रक्शनची कोर्टानं परवानगी दिल्यानंतर ते परवानगी देताना काय विचार केला जातो बघा. द कोर्ट बिफोर सँक्शनिंग सच स्कीम ऑफ रिडक्शन वुड लुक टू प्रोटेक्ट द इंटरेस्ट ऑफ क्रेडिटर्स अँड मायनॉरिटी ग्रुप ऑफ शेअर होल्डर्स. कोर्ट काय इमिडिएट तुम्हाला परवानगी देत नाही. ते परवानगी देत असताना जे काही रिकन्स्ट्रक्शनची स्कीम आहे त्यामध्ये जे कोण क्रेडिटर्स आहेत, देणेकरी आहेत किंवा जे छोटे छोटे शेअर होल्डर्स आहेत यांचा कसा इंटरेस्ट प्रोटेक्ट होईल, यांचं नुकसान कसं होणार नाही याची काळजी घेऊनच मगच कोर्ट हे परमिट करतं की रिकन्स्ट्रक्शन करण्यासाठी. And reduction of capital will not be effective until a copy of resolution and sanction of court is filed and registered with the Register of Companies. एकदा कोर्टाकडून परवानगी मिळाल्यानंतर, कोर्टाकडून परवानगी घेतल्यानंतर आणि ठराव केल्यानंतर त्याची जी प्रत आहे, कॉपी आहे, इट नीड्स टू बी सबमिटेड अँड रजिस्टर्ड विथ द रजिस्ट्रार ऑफ कंपनीज. ते केल्यानंतरच मगच तुम्ही ती जी कंपनी आहे ती इंटरनल रिकन्स्ट्रक्शनची स्कीम ही इफेक्टमध्ये आणू शकते. तोपर्यंत त्यांना ती स्कीम इफेक्टमध्ये आणता येत नाही. आणि पुढे सर्वात महत्त्वाचं सांगितलं आहे, कोर्ट मे ॲज इट्स डिस्क्रिशन. जर कोर्टाला असं वाटलं, डिस्क्रिशन मीन्स ओपिनियन, इफ कोर्ट थिंक्स देन इट कॅन ऑर्डर फॉर द वर्ड अँड रिड्युस्ड ओके टू बी ॲडेड इन द नेम ऑफ द कंपनी फॉर द पिरियड इट डिस्क्राइब्ड. फॉर एक्झाम्पल बघा, सपोज एखाद्या कंपनीचं नाव ए लिमिटेड आहे. ओके, कंपनीचं नाव ए लिमिटेड आहे आणि या कंपनीचं जर इंटरनल रिकन्स्ट्रक्शन केलं असेल, जर कोर्टाला गरजेचं वाटलं तर कोर्ट असं सांगू शकतं की कंपनीचं जे नाव आहे त्या नावाच्या पुढे ब्रॅकेटमध्ये तरी अँड रिड्युस्ड असा शब्द तुम्ही पुढचे काही दिवस फॉर अ स्पेसिफिक पिरियड ओके तुम्ही तो वापरला पाहिजे. कंपनीचं नाव लिहित असताना त्या नावाच्या पुढे तुम्ही अँड रिड्युस्ड असा शब्द लिहिणं हे कोर्ट तुम्हाला कंपल्सरी करू शकतं फॉर अ स्पेसिफिक पिरियड ऑफ टाईम. ओके, इट इज नॉट नेसेसरी दॅट इन एव्हरी इंटरनल रिकन्स्ट्रक्शन इट इज डन, बट इफ द कोर्ट थिंक्स दॅट इट इज नेसेसरी देन इट कॅन ऑर्डर to add these two words and reduced after the name of the company. कंपनीच्या नावाच्या पुढे हे दोन शब्द and reduced हा शब्द लिहावा असं कोर्टसुद्धा ऑर्डर हे करू शकतं. Now the last part is what are the different causes of internal reconstruction. Already we have studied the main reasons, main objectives behind reconstruction. First reason for internal reconstruction is heavy accumulated losses. जर एखाद्या कंपनीला मोठ्या प्रमाणामध्ये लॉस झाला असेल तर त्या कंपनीचं इंटरनल रिकन्स्ट्रक्शन करावं लागतं. सपोज द प्रॉफिटेबिलिटी टर्नओव्हर ऑफ द कंपनी हॅज डिक्लाइन्ड. कंपनीचा जो काही टर्नओव्हर आहे, विक्री आहे, जो प्रॉफिट आहे तो जर खूप कमी झाला असेल तर अशा केसमध्ये देखील त्या कंपनीचं रिकन्स्ट्रक्शन, कॅपिटलचं रिडक्शन हे करून घ्यावं लागतं. इफ द व्हॅल्यू ऑफ असेट्स हॅज फॉल्ड टू अ सिग्निफिकंट लेवल. ज्या कंपनीच्या असेट्सची व्हॅल्यू आहे त्या असेटची किंमत जर सिग्निफिकंटली कमी झाली असेल तर अशा केसमध्ये देखील तेवढी व्हॅल्यू जी कमी झालेली आहे तेवढ्यानं आपलं कॅपिटल हे रिड्यूस करावं लागतं, कमी करावं लागतं. नेक्स्ट इज इन्क्रीज इन फिक्टिशियस असेट्स. We have studied the different fictitious assets like preliminary expenses, underwriting commission, discount on shares, discount on debentures, profit and loss account, debit balance, etc. If these fictitious assets have increased, then to remove these fictitious assets, the company has to opt for capital reduction, that is internal reconstruction. Then if the company estimates for future financial needs, then also the company opts for the internal reconstruction. And last one is overvaluation of asset. For example, if the actual value of assets is 4 lakh and if they are recorded at higher value, that is they are overvalued, for example 5 lakhs, it means the value of assets are overvalued by rupees 1 lakh. Then to show the assets at the
correct value, then we have to reduce the value of assets by rupees 1 lakh, because the real value is 4 lakh and they are shown at a higher value. So we have to reduce the value of asset, and for reducing the value of asset, the company has to reduce its capital. Company has to opt for the internal reconstruction. These are the different causes for the internal reconstruction. Now the main part of this lecture, that is, what are the different journal entries in case of internal reconstruction. There are, for example, 7 to 8 journal entries which we need to understand. First journal entry is for reduction of paid up capital. ओके, जे कंपनीचं कॅपिटल आहे, सपोज कंपनीचं कॅपिटल आहे 2 लाख रुपये, त्यापैकी 50,000 आपल्याला कमी करायचे. वी हॅव टू रिड्यूस शेअर कॅपिटल बाय रुपीज 50,000. We know that the balance of share capital is shown on the liability side. शेअर कॅपिटल कुठे असतं? लायबिलिटीला, आणि लायबिलिटीचा बॅलन्स असतो क्रेडिट. त्यामुळे शेअर कॅपिटलचा बॅलन्स हा क्रेडिट असतो. मग हा जो काही शेअर कॅपिटल आहे हे कमी करण्यासाठी, बॅलन्स शेअर कॅपिटलचा क्रेडिट आहे, मग तो कमी करण्यासाठी शेअर कॅपिटलला द्यायचं डेबिट, म्हणून शेअर कॅपिटल अकाउंट डेबिट. अमाऊंट आपण कॅपिटल कितीनं कमी केले? 50,000ने. कंसामध्ये लिहिले बघा, विथ द अमाऊंट ऑफ कॅपिटल रिड्युस्ड. आपण कॅपिटल कितीनं कमी केलं? त्याला दिलं डेबिट. कॅपिटलला डेबिटच का दिलं? कारण शेअर कॅपिटलचा बॅलन्स हा क्रेडिट असतो. ओके, आणि ते कमी करण्यासाठी त्याला अपोजिटला एंट्री करायची, म्हणून डेबिटला केलं. एंट्री झाली शेअर कॅपिटल अकाउंट डेबिट. डेबिट द्यायचं शेअर कॅपिटलला, आपण कॅपिटल कमी करतोय म्हणून टू क्रेडिट लिहायचं, टू कॅपिटल रिडक्शन अकाउंट. Okay, so while making the journal entries in case of internal reconstruction, we have to open capital reduction account. ओके, मग जर्नल एंट्री झाली शेअर कॅपिटल अकाउंट डेबिट टू कॅपिटल रिडक्शन अकाउंट. नॅरेशन बिंग फेस व्हॅल्यू ऑफ शेअर्स रिड्युस्ड. आपण आपल्या शेअरची फेस व्हॅल्यू कमी केली. जो शेअर 10 रुपयाचा होता तो 7 रुपयाचा केला, किंवा 10 रुपयाचा शेअर 8 रुपयाचा केला. तेवढ्यानं आपली व्हॅल्यू ही कमी झाली. कॅपिटल कमी केलं. ओके, ही झाली फर्स्ट एंट्री. नाव सेकंड एंट्री इज मोस्ट इम्पॉर्टंट फॉर कन्व्हर्जन ऑफ शेअर्स अँड रिडक्शन ऑफ फेस व्हॅल्यू ऑफ शेअर्स. जर आपण शेअर्सची व्हॅल्यू कमी केली, ओके, सपोज एक शेअर 10 रुपयाचा होता, तो आपण आता केला 8 रुपयाला. बघा, 10 रुपयाचा शेअर 8 रुपयाला केला, म्हणजे किती रुपयानं कमी केला? तर 2 रुपयानं कमी केला. जुना शेअर 10चा आहे आणि नवीन 8चा, आणि 2 रुपये हे कमी केले. मग आता ह्याची एंट्री कशी होईल? हे ओल्ड आहे, बरोबर. कॅपिटल, शेअर कॅपिटल हे लायबिलिटी साईडला असतं आणि लायबिलिटीचा बॅलन्स क्रेडिट असतो. शेअर कॅपिटलचा बॅलन्स क्रेडिट, म्हणून तो कमी करण्यासाठी शेअर कॅपिटल द्यायचं डेबिट, म्हणून एंट्री झाली ओल्ड शेअर कॅपिटल अकाउंट डेबिट. आता आपला ओल्ड शेअर कितीचा आहे? 10 रुपयाचा आहे, म्हणून ओल्ड शेअर कॅपिटल अकाउंट डेबिट 10 रुपये, बरोबर. हे 10 रुपयाचा शेअर आपण कॅन्सल केला, जो होता 10 रुपयाचा. आता नवीन कितीचा शेअर होणार आहे? 8 रुपयाचा होणार आहे. ओके, हा नवीन शेअर कॅपिटल आहे, आणि शेअर कॅपिटल ही लायबिलिटी साईडचा पॉईंट आहे, आणि कॅपिटलचा बॅलन्स हा, लायबिलिटीचा बॅलन्स हा क्रेडिट असतो, म्हणून त्याला दिलं क्रेडिट टू न्यू शेअर कॅपिटल अकाउंट. अमाऊंट किती? 8 रुपये, बरोबर. 10 रुपयाचा शेअर होता, तो 8 रुपयाचा झाला, म्हणजे कितीनं कमी झाला? 2 रुपयानं. 2 रुपयानं आपण कॅपिटल कमी केलं, म्हणून टू कॅपिटल रिडक्शन अकाउंट. अमाऊंट किती? 2 रुपये, बरोबर. मग एंट्री झाली कशी बघा? जुना शेअर 10चा होता, शेअरचा कॅपिटलचा बॅलन्स हा क्रेडिट असतो, तो कमी करण्यासाठी कॅपिटलला दिलं डेबिट 10 रुपयानं. ओके, शेअर कॅपिटलला दिलं डेबिट 10 रुपये. नवीन कॅपिटल 8 रुपयेप्रमाणे आहे. कॅपिटलचा बॅलन्स हा क्रेडिट असतो, म्हणून टू न्यू इक्विटी शेअर कॅपिटल 8 रुपये, आणि कॅपिटल कितीनं कमी केलं? 2 रुपयानं. कॅपिटल कमी केलं त्याला म्हणायचं कॅपिटल रिडक्शन, म्हणून टू कॅपिटल रिडक्शन अकाउंट 2 रुपये. डेबिटची टोटल 10 आणि क्रेडिटची टोटलसुद्धा झाली 10 रुपये. ओके, हे झालं सेकंड एंट्री. नाव द थर्ड एंट्री, इफ द क्रेडिटर्स मेक्स एनी सॅक्रिफाईस. ओके, क्रेडिटर जे आहेत आपण त्यांना पैसे देणं आहे. सपोज बघा, सपोज आपण क्रेडिटर्सला 10,000 देणं होतो, आणि ते बोलले आम्हाला 8,000 द्या, 2,000 रुपये कमी द्या. त्यांनी त्यांचं क्लेम किती रुपयानं कमी केला आहे? 2,000 रुपयानं क्लेम कमी केला. हे पैसे कुणाला द्यायचे होते? आपण क्रेडिटर्सला. क्रेडिटर्स ही लायबिलिटी आहे, बरोबर. मग लायबिलिटी आपले किती रुपयानं कमी झाली? 2,000नं. क्रेडिटर्स ही लायबिलिटी आहे, आणि लायबिलिटीचा बॅलन्स असतो क्रेडिट, बरोबर. क्रेडिट असतो, मग तो बॅलन्स कमी करण्यासाठी क्रेडिटर्सला द्यायचं डेबिट. कितीनं क्रेडिटर्स कमी झाले? 2,000ने. आणि क्रेडिटर्स अकाउंट डेबिट आणि टू कॅपिटल रिडक्शन अकाउंट. अमाऊंट किती? 2,000. नॅरेशन बघा, बिंग लायबिलिटी रिड्युस्ड, लायबिलिटी ऑफ क्रेडिटर्स रिड्युस्ड. क्रेडिटर्स कमी करण्यासाठी क्रेडिटर्सला दिलं डेबिट,
आणि creditors account debit to capital reduction account. This is third journal entry. Now the next entry is same entry if the sacrifice is made by debenture holders. मगाशी एंट्री होती क्रेडिटर्सने सॅक्रिफाईस केला, एंट्री झाली क्रेडिटर्स अकाउंट डेबिट टू कॅपिटल रिडक्शन. आता क्रेडिटर्सच्या ऐवजी फक्त डिबेंचर्स आहे म्हणून एंट्री होणार आहे डिबेंचर्स अकाउंट डेबिट टू कॅपिटल रिडक्शन अकाउंट. डिबेंचर होल्डर्सला डिबेंचरचे पैसे जातात. उदाहरणार्थ 1 लाखाचे डिबेंचर होते, ते बोलले फक्त आम्हाला 80,000 द्या, 20,000 कमी द्या. बरोबर, म्हणजे डिबेंचरचे 20,000 कमी झाले, आपली लायबिलिटी 20,000 कमी झाली. मग डिबेंचर ही लायबिलिटी आहे, लायबिलिटीचा बॅलन्स असतो क्रेडिट आणि तो कमी करण्यासाठी अपोजिट एंट्री करायची म्हणून डिबेंचर अकाउंट डेबिट 20,000 टू कॅपिटल रिडक्शन किती 20,000 रुपये. ओके, ही झाली फोर्थ एंट्री. नाव द फिफ्थ एंट्री इफ द व्हॅल्यू ऑफ एनी असेट इज इन्क्रीज्ड ॲप्रिसिएटेड. असेटची व्हॅल्यू वाढली. ओके, फॉर एक्झाम्पल असेट होती 40,000ची, त्याचं रिव्हॅल्युएशन केलं आणि असेट झाली 50,000ची. असेटची किंमत 10,000ने वाढली. आपल्याला माहिती आहे असेटचा बॅलन्स कोणता असतो डेबिट. मग हा डेबिट बॅलन्स वाढवायचा असेल तर पुन्हा डेबिटलाच एंट्री केली पाहिजे. बरोबर, किती रुपयानं 10,000 असेट वाढलेली आहे म्हणून असेट अकाउंट डेबिट किती रुपये 10,000 डेबिट दिला असेट अकाउंटला आणि टू कॅपिटल रिडक्शन अकाउंट. नॅरेशन बिंग ॲप्रिसिएशन इन द व्हॅल्यू ऑफ असेट. असेटची किंमत वाढली, असेटचा बॅलन्स डेबिट असतो म्हणून पुन्हा डेबिटला एंट्री करायची. आणि जर त्याच्या विरुद्ध एखाद्या असेटची किंमत कमी झाली, जसं की आपण आत्ता उदाहरण पाहिलेलं की 40,000ची असेट होती ती आता 30,000चीच झाली, असेटची किंमत 10,000 कमी झाली. मग आता कमी किंमत कशी करायची. आपल्याला माहिती आहे असेट आहे, असेटचा बॅलन्स डेबिट असतो, मग तो कमी करण्यासाठी असेटला द्यायचं क्रेडिट. किती रुपयानं 10,000 किंमत कमी झाली म्हणून असेटला क्रेडिट आणि डेबिट द्यायचं कॅपिटल रिडक्शन अकाउंटला. whenever we make journal entries in case of internal reconstruction, then we have to use capital reduction account at the debit side or at the credit side. ओके, असेटची व्हॅल्यू कमी केली, असेटचा बॅलन्स असतो डेबिट, कमी करण्यासाठी त्याला दिलं क्रेडिट. ओके, असेटला क्रेडिट आणि डेबिट कशाला तर कॅपिटल रिडक्शन अकाउंटला. नाव द लास्ट एंट्री ओके विच वी नीड टू अंडरस्टँड वेन द अमाऊंट ऑफ कॅपिटल रिडक्शन, आपण जे काय कॅपिटल रिड्यूस केलेलं आहे त्याची जी रक्कम आहे ओके इट इज युटिलाइज्ड फॉर रायटिंग ऑफ फिक्टिशियस असेट, पास्ट लॉसेस अँड एक्सेस व्हॅल्यू ऑफ अदर असेट्स. ज्या काय फिक्टिशियस असेट्स आहेत मग ते प्रिलिमिनरी एक्सपेन्सेस असेल, ते अंडर रायटिंग कमिशन असेल, ते उदाहरणार्थ प्रॉफिट अँड लॉस अकाउंटचा डेबिट बॅलन्स असेल, डिस्काउंट ऑन शेअर्स असेल, डिस्काउंट ऑन डिबेंचर असेल किंवा गुडविल असेल किंवा एखाद्या असेटची व्हॅल्यू कमी करायची असेल. ज्या असेट्स आहेत असेटचा बॅलन्स हा असतो डेबिट. बरोबर, असेटचा बॅलन्स डेबिट असतो, मग त्या असेटची किंमत कमी करण्यासाठी त्याच्या अपोजिटली एंट्री करायची. असेटचा बॅलन्स डेबिट असतो, त्या कमी करण्यासाठी असेटला द्यायचं क्रेडिट. म्हणून बघा ह्या असेट्स आहेत सर्व, टू गुडविल अकाउंट, टू प्रिलिमिनरी एक्सपेन्सेस, टू पेटेंट, टू ट्रेडमार्क, टू मशिनरी. ज्या ज्या असेटची किंमत कमी करायची आहे असेटचा बॅलन्स हा डेबिट असतो आणि त्याच असेटचा बॅलन्स कमी करण्यासाठी अपोजिट एंट्री करायची. असेटचा बॅलन्स डेबिट म्हणून त्याला द्यायचं आता कमी करण्यासाठी क्रेडिट, म्हणून टू ह्या असेटचे नाव. ओके, त्याला असेटला दिलं क्रेडिट आणि मग डेबिट द्यायचं कॅपिटल रिडक्शन अकाउंटला. एंट्री झाली कॅपिटल रिडक्शन अकाउंट डेबिट टू असेट्स अकाउंट. ओके, these are the different journal entries which we have to make while internal reconstruction. Okay, so in today's lecture first we started with the what is the concept of internal reconstruction. After that we studied the different causes of internal reconstruction. After that we studied the different journal entries which we have to make in case of internal reconstruction. With the help of these journal entries we have to solve the examples on the internal reconstruction. Okay, that's it with this particular lecture. You should write down these journal entries in your notebook, and in the next lecture we will start with the examples on this particular topic. Okay, thank you very much.